प्रिपरेशन ऑफ अमाइन्स. या प्रिपरेशन ऑफ अमाइन्स मध्ये डिग्रेडेशन आणि रिडक्शन, लास्ट टाइम मध्ये रिडक्शन हा भाग घेतला होता आपण. यामध्ये आज अमाइन्स प्रिपेअर करण्यासाठी आपल्याला अमाइड्स हे ऑर्गॅनिक कंपाऊंड्स जे आहेत हे यूज करायचे. ऑर्गॅनिक कंपाऊंड अमाइड्स जे आहेत एका सेक्शन मध्ये आपण पाहिलं की हा R, हा C डबल बॉन्ड O NH2 हे आहेत अमाइड ऍसिड अमाइड्स. या अमाइड मध्ये हा जो कार्बन आहे हा कार्बन sp2 हायब्रिडायझेशन झालेलं आहे. प्रीवियस भागामध्ये आपण सांगितलं की ज्या वेळेला कार्बनचं sp2 हायब्रिडायझेशन होतं त्यावेळेला कार्बनने डबल बॉन्ड तयार केलेला असतो आणि त्या डबल बॉन्ड मधला एक बॉन्ड हा सिग्मा बॉन्ड असतो, एक बॉन्ड हा पाय बॉन्ड असतो. स्ट्रक्चरल भागामध्ये ज्या वेळेला पाय बॉन्ड येतो, पाय बॉन्ड हा सिग्मा बॉन्ड पेक्षा वीक असतो. म्हणजे जेव्हा कार्बन आणि ऑक्सिजनचा हा जो ग्रुप आहे याला आपण याच्याही पूर्वी एक नाव दिलं होतं, ते नाव होतं कार्बोनिल ग्रुप. जर आपण नील या शब्दाचा ग्रीक भाषेनुसार अर्थ पाहिला तर तो होतो ऑक्सिजन आणि कार्बनचा अर्थ होतो कार्बन. म्हणून हा कार्बोनिल ग्रुप जो आहे हा इथं NH2 ला जोडलाय. हा sp2 हायब्रिडायझेशन असणारा हा पार्ट आला कसा? हा आला ऍसिड पासून. कुठला ऍसिड आहे हा? ऍसिडचं क्लासिफिकेशन आपण दोन भागामध्ये केलं होतं. एक मिनरल ऍसिड आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं HCl, H2SO4, HNO3 सारखे हे मिनरल ऍसिड्स आहेत. या ऍसिड्स मध्ये प्रामुख्यानं 1884 च्या ॲरेनियस थेअरीनुसार हायड्रोजन देण्याची कॅपॅसिटी असल्या कारणाने याला आपण ऍसिड म्हणतो. पण आयोनिक इक्विलिब्रिया या 12वीच्या टॉपिक मध्ये आपल्याला ह्या ऍसिड मध्ये स्ट्रॉंग आणि वीक अशी स्ट्रेंथ आपल्याला पाहिजे. तर ऍसिड्स मिनरल ऍसिड जे असतात हे प्रामुख्यानं स्ट्रॉंग असतात. H+ देण्याची कॅपॅसिटी त्यांची जास्तीत जास्त असते आणि त्याच्या उलट जे ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत ज्याला आपण कार्बोक्झायलिक ऍसिड्स असं म्हणतो, या कार्बोक्झायलिक ऍसिड्स हे तुलनेनं वीक असतात. कार्बोक्झायलिक किंवा कार्बॉक्झिल हा ऍसिडचा हा जो ग्रुप आहे हा आला कसा? आताच आपण पाहिलं की हा C डबल बॉन्ड कोण आहे? कार्बोनिल आहे. हा कुठला ग्रुप आहे? OH. OH हा जो आहे या ग्रुपचं नाव आहे हायड्रॉक्सी अथवा हायड्रॉक्झिल. हा अल्कोहोलिक असतो. हा जर मेटलला जोडलं तर तुझा बेस पण तयार होतो. पण एक हायड्रॉक्झिल एक कार्बोनिल हे दोन ग्रुप पासून म्हणजे हा झाला कार्बोनिल, हा झाला हायड्रॉक्झिल, या दोन ग्रुप पासून हा COOH तयार झाला. म्हणून इथून आपण घेतला कार्बो आणि इथून आपण घेतला XYL. म्हणून या ग्रुपचं नाव तयार झालं कार्बॉक्सिल ग्रुप. हे आहे कार्बोक्झायलिक ऍसिडचं स्ट्रक्चर. एका सेक्शन मध्ये आपण अभ्यास केला की हे ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत आणि यांचा सोर्स जो असतो हा नेचर मध्ये असतो. चिंचेमध्ये टार्टारिक ऍसिड आहे, लिंबामध्ये असणारा सिट्रिक ऍसिड आहे किंवा दुधामध्ये असणारा लॅक्टिक ऍसिड असेल. सोर्स हा त्याचा ओरिजिन जो आहे हा नेचर आहे आणि या कार्बोक्झायलिक ऍसिड मध्ये ऍसिडिक नेचर त्याचं वीक आहे. हा सर्वात महत्त्वाचा पार्ट. पण या कार्बोक्झायलिक ऍसिड वरती NH3 नावाच्या अमोनियाची जर रिएक्शन आपण केली, या अमोनियामध्ये हा अमोनिया कुठे पाहिला आपण? अमोनिया अमाइन्सच्या पहिल्या इंट्रोडक्शन मध्ये पाहिला. हा अमोनिया म्हणजे कोण आहे? हा अपेक्सला असतो. त्याच्या 3 भागाला असे हायड्रोजन्स असतात आणि अशा पद्धतीनं तो एक पिरॅमिड तयार करतो ज्यावरती एक लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असते. आणि 1884 च्या ॲरेनियस, 1896 च्या लॉरी ब्रॉन्स्टेड आणि 1923 च्या गिल्बर्ट लेविसनं एक थेअरी एक्सप्लेन केली. आणि ह्या लेविसनं सांगितलं लोन पेअर इलेक्ट्रॉन देणारे बेस असतात आणि लोन पेअर घेणारे हे ऍसिड असतात. त्यानुसार अमोनिया हे लेविसचे बेस आहेत, हा ऍसिड आहे. आणि अतिशय महत्त्वाची न्यूट्रलायझेशनची प्रोसेस, ज्या न्यूट्रलायझेशनच्या प्रोसेसमध्ये ऍसिडचा OH आणि हा इथे असणारा H असे H2O जर गेले तर हा तयार झाला RC डबल बॉन्ड O NH2. काय चालू आहे लक्षात घ्या. आपल्याला अमाइन्स तयार करायचे आहेत अमाइड्स पासून. अमाइडचा जनरल फॉर्म्युला आहे RC डबल बॉन्ड O NH2. पण तो तयार कसा झाला याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. म्हणून अमाइड कसा तयार झाला? हा ऍसिड आणि हा बेस आपण सांगितलेलं आहे. न्यूट्रलायझेशन म्हणजे काय? द रिएक्शन इन व्हिच ऍसिड रिएक्ट्स विथ द बेस टू गिव्ह द सॉल्ट अँड वॉटर इज नोन एज अ न्यूट्रलायझेशन. उदासीन होतोय, ऍसिड बेस सोबत रिएक्ट झाल्याच्या नंतर उदासीन होतोय आणि हा बाय प्रोडक्ट जो आहे हा वॉटर मॉलिक्यूल तयार झाला. याचा अर्थ अमाइड्स
आर द डेरिव्हेटिव्ह ऑफ द कार्बोक्सिलिक ऍसिड्स आणि OH जो आहे याची जागा NH2 घेतलं. याच्या आधीच्या सेक्शन मध्ये सांगितलं होतं तुम्हाला एका ग्रुपची जागा दुसरा ग्रुप घेत असेल तर सबस्टिट्यूशन रिएक्शन. या सबस्टिट्यूशन मध्ये OH वर निगेटिव्ह चार्ज असतो, NH2 वर निगेटिव्ह चार्ज असतो. आपण सांगितलं इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस आर नोन एज अ न्यूक्लियोफाइल. Hence this reaction is the nucleophilic substitution reaction. अशा पद्धतीनं एका ऍसिडचं रूपांतर हे अमाइड मध्ये झालं आणि हा ऍसिड अमाइड जो आहे हा आपल्याला इथे मिळाला. आता आज आपल्याला अमाइन्सचं प्रिपरेशन एकदा व्यवस्थित पाहून घ्या. ऍसिड अमाइड कसा तयार झाला. ऍसिड अमाइडचं स्ट्रक्चरल पार्ट कॉन्जुगेशन ज्याला म्हणतो. कॉन्जुगेशन म्हणजे कसं असतं की हा बॉन्ड तुटला. हा बॉन्ड तुटल्यानंतर काय होत असतं. कोणता बॉन्ड सांगितला मी तुम्हाला. पाय आणि सिग्मा मध्ये कुठला तुटेल. पाय तुटेल. काय तुटेल कारण ज्या वेळेला बॉन्ड फॉर्म बाय द ऍक्सियल ओव्हरलॅप त्याला आपण सिग्मा बॉन्ड म्हणतो आणि ज्या वेळेला ओव्हरलॅप हा साइड वाईज येतो त्याला आपण पाय बॉन्ड म्हणतो. आणि अशा पद्धतीनं साइड वाईज ओव्हरलॅपनं तयार होणारा हा पाय बॉन्ड आधी तुटतो. परत काय झालं असा कर्व डायरो दाखवला. जर का समजा हा H आणि F याच्यामध्ये दोन इलेक्ट्रॉन्स आहेत. बॉन्ड तयार करण्यासाठी दोन इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. हायड्रोजन आणि फ्लोरीन मध्ये इलेक्ट्रोनेगेटिव्हिटीचा विचार. काय इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जेव्हा एक कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो. कोव्हॅलंट बॉन्ड तयार कसा होतो. हा ऑर्बिटल आहे, हा दुसरा ऑर्बिटल आहे, हा ओव्हरलॅप तयार झाला. ओव्हरलॅपनं तयार होणारा बॉन्ड जो असतो ज्याला शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन म्हणतो त्याला आपण कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतो. कोव्हॅलंट बॉन्ड तयार झाल्याच्या नंतर या दोघांनाही वाटतं की ते दोन इलेक्ट्रॉन आपल्यालाच भेटायला पाहिजे आणि मग तिथं टर्म आली द टेंडन्सी ऑफ एन ॲटम टू अट्रॅक्ट द शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन टुवर्ड्स इटसेल्फ इज नोन ॲज अ इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. प्रश्न काय आहे. ज्याची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त असेल तो इलेक्ट्रॉन ओढण्याचा प्रयत्न करेल पण दुसरा त्याला इलेक्ट्रॉन लगेच देणार नाही. अशा कंडिशन मध्ये ती इलेक्ट्रॉनची पेअर हा सेंटर पासून ती थोडीशी इलेक्ट्रोनेगेटिव्ह कडे जाईल. थोडा निगेटिव्ह चार्ज त्यावरती येईल, थोडा पॉझिटिव्ह चार्ज अलीकडच्या वर येईल. आणि जसं फिजिक्स मध्ये साऊथ आणि नॉर्थ असे पोल्स आहेत तसं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पोल्स तयार झाल्या कारणानं अशा कंपाऊंड्सला पोलार असं म्हणायचं. पण आपला पॉइंट कुठे चालू आहे. इथे काय झालं इलेक्ट्रॉन एका जागेवर स्थिर न राहता याची मूवमेंट झाली, मायग्रेशन झालं, ट्रान्सफर झालं आणि मोबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉन मध्ये आपण याला इंडक्टिव्ह इफेक्ट असं म्हणतो. हा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा मेकॅनिझमचा भाग आहे. The transfer mobility movement of an electron in a single covalent bond and it is permanent effect is known as an inductive effect. Permanent का तर फ्लोरीन वर आता निगेटिव्ह आला त्याच्यावर कधीच पॉझिटिव्ह येणार नाही म्हणून तो परमनंट आहे. आता दुसरा पॉइंट चालू. इथे डबल बॉन्ड आहे. इथे डबल बॉन्ड असताना इथे पण इलेक्ट्रॉनची ट्रान्सफर होणार आहे. ही ट्रान्सफर होत समजा सपोज कार्बन आणि कार्बनचा डबल बॉन्ड आहे तर हे इलेक्ट्रॉन असे गेले तर काय होईल याच्यावर निगेटिव्ह येईल याच्यावर पॉझिटिव्ह. पण हा बॉन्ड असाही तुटू शकतो. याच्यावर निगेटिव्ह आहे याच्यावर पॉझिटिव्ह आहे. मग जर हा इफेक्ट हा परमनंट नाही हा टेम्पररी आहे. कशामध्ये आला डबल किंवा ट्रिपल बॉन्ड मध्ये आला. कसा आला टेम्पररी आला आणि मग काय तयार झाले दोन आयन एकाच वेळेला तयार झाले आणि मग आपण नाव दिलं द टेम्पररी ट्रान्सफर ऑफ कुठला इलेक्ट्रॉन आहे पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन फ्रॉम वन ॲटम टू अनदर ॲटम is known as a electromeric effect. हा कर्व डायरोन दाखवला जातो. पहा इथं काय झालं कॉन्जुगेशन मध्ये हा कर्व डायरोन दाखवला. याच्यावर पॉझिटिव्ह जर बॉन्ड तुटला त्यावेळेला आणि यावरती निगेटिव्ह येईल. हेच आता आपल्याला रिडक्शन ऑफ अमाइड्स मध्ये पाहायचं आहे. आणि आता हा पूर्ण ऑब्जेक्टिव्ह पार्ट जसा आधीचा भाग जो आहे सोर्स जो आहे याच्याविषयीचा हिस्टॉरिकल पार्ट जो आहे हा आधी पाहिला. अमाइड्सचं कंप्लीट स्ट्रक्चर इथं आहे. तुम्ही व्यवस्थितपणे स्टॉप करून बोर्डवर काय काय झालेलं आहे हे वहीवर लिहून घ्यायचं. ज्या याच्यामध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा सेक्शन येतो. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तुम्ही 17व्या ग्रुपमध्ये बी ब्लॉक मध्ये जाता. इथे कॉन्जुगेशन हायपर कॉन्जुगेशन मध्ये येतात. इथे तुम्ही 15वा ग्रुपचा अमोनिया पाहता जो 15 नंबरचा नायट्रोजन फॉस्फरस आर्सेनिक अँटीमनी बेसमेंट कडे येतात. या पद्धतीने इथं कार्बोक्सिलिक ऍसिड कडे जातात. म्हणजे एका टॉपिकचा अभ्यास करत असताना आपल्याला बऱ्याचशा टर्म्स यामध्ये पाहायला मिळतात आणि म्हणून स्टार्टिंग मटेरियलचा हा जो भाग आहे हा इतक्या वेळामध्ये आपण अभ्यास केला. आता कोण आहे आपला स्टार्टिंग मटेरियल. आपला स्टार्टिंग मटेरियल आहे अमाइड्स. पूर्ण माहिती अमाइड्सची घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे अमाइड पासून अमाइन तयार करायचं. तेव्हा सिंपल मेथड
मेथडचं हेडिंग जे आहे हे आपण मेथडचं हेडिंग टाकूया रिडक्शन. कोणाचं करायचं आहे? ऑफ अमाइड्स. कोण आहेत अमाइड्स? आर सी डबल बॉन्ड ओ NH2. सिंपल आहे, उलट सोपं दिलंय तुम्हाला त्याने. काय तयार करायचं तुम्हाला? अमाइन म्हणजे RNH2. फक्त लिहित नाही तर हा भाग पहा. रिडक्शन मध्ये काय सांगितलं तुम्हाला मी? रिडक्शन हे दोन पद्धतीचं असतं. एक मॉलिक्युलर हायड्रोजन टाकून करता येतं, एक नेसंट हायड्रोजन टाकून करता येतं. मॉलिक्युलर हायड्रोजन टाकला तर आपल्याला निकेल, प्लॅटिनम, पॅलाडियम सारखे कॅटॅलिस्ट वापरावे लागतात. अशाला तुम्ही कॅटॅलायटिक रिडक्शन म्हणता. नेसंट म्हणजे काय? नेमकाच तयार झाला नवजात हायड्रोजन. कसा तयार होतो तो? हा C2H5OH OH प्लस N1 किंवा SN प्लस HCl किंवा ZN प्लस HCl यामध्ये रिएक्शन होते. ही रिएक्शन झाल्याच्या नंतर हा C2H5ONA हा हायड्रोजन तयार झाला. म्हणजे तुम्ही बाणावरती हा लिहिता आणि त्यावेळेला हायड्रोजन नेमकाच तयार झालेला ऍड करता, त्याला तुम्ही रिडक्शन म्हणता. इथे तुम्ही रिडक्शन दोनही पद्धतीने वापरू शकता. तुम्हाला याला ALH4 वापरला तर हा हायड्रोजन मिळेल, कॅटॅलायटिक वापरू शकता. आपण हा रिडक्शनचा जर वापर असा केला, C2H5OH प्लस हे रिड्युसिंग एजंट आहे, अथवा LiAlH4 लिथियम ॲल्युमिनो हायड्राइड हा पण रिड्युसिंग एजंट आहे. अशा सेक्शन मध्ये रिडक्शन करायचं. काय होतं रिडक्शन मध्ये? या रिडक्शन मध्ये अतिशय महत्त्वाचा हा जो ऑक्सिजन आहे, पहा व्यवस्थित लक्ष द्या. ऑक्सिजन हा ट्रॅप केला जातो, हायड्रोजन काढून घेतो. हायड्रोजन हॅविंग द अफिनिटी फॉर द ऑक्सिजन आणि मग बाय प्रोडक्ट काय करतो तो? H2O तयार करतो. लक्ष द्या व्यवस्थित. ऑक्सिजन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, हायड्रोजन हा पॉझिटिव्ह आहे. तो त्याला ट्रॅप करून टाकतो आणि तयार झालेला H2O हा बाय प्रोडक्ट आहे. आता याची व्हॅलन्सी 2 आहे. याला दोन कार्बनला दोन अर्धे बॉन्ड शिल्लक आहेत. इथं हा हायड्रोजन 1 आणि हा हायड्रोजन 1 म्हणजे कोण तयार झाला? CH2 बाय CH2 आणि हा NH2. अशा पद्धतीनं अमाइन्स जे आहेत हे आपल्याला अमाइड पासून प्रिपेअर करता येतात. पण तुम्ही हायड्रोजन किती लागले? ऑक्सिजनला ट्रॅप करण्यासाठी 2 आणि इथे वापरलेले 2. एकूण नेसंट हायड्रोजनची संख्या तुम्हाला 4 वापरता येईल. आणि या पद्धतीनं तुम्हाला कार्बनची संख्या जी आहे ही ॲज इट इज, याच्याकडे जेवढे कार्बन असतील त्याकडे तेवढेच कार्बन राहतील. एक एक्झाम्पल आपण समजा पाहिलं. ॲसिटिक ॲसिड पासून तयार झालेला हा ॲसिड अमाइड हा जर आपण पाहिला, ॲसिटिक ॲसिडचा डेरिव्हेटिव्ह इथे हा सेक्शन जर आपण पाहिला, जे साधारण विद्यार्थी आहेत त्यांनी साध्या सिंपल भाषेत लक्षात ठेवायचं. काय बदल झाला? R जसा तसा आहे, NH2 जसा तसा आहे. C डबल बॉन्ड च्या ऐवजी काय आला? CH2 आला. मग CH3 जशाला तसा लिहायचा. आपल्याला समजू का न समजू लिहून टाकायचं. C डबल बॉन्ड च्या ऐवजी काय आला? हा CH2 आला. इथं काय आला? NH2. रिएक्शन पाठ करण्यापेक्षा लक्षात ठेवा व्यवस्थितपणे. आता हा ॲसिटामाइड मध्ये आपण काय सांगितलं? बोर्डाच्या परीक्षेमध्ये काय सांगितलं? इथं आपण नाव देऊया ॲसिटामाइड. याला नाव दिलं आपण इथाइल अमाइड. पॉइंट लक्षात घ्या. याला LH4 लिहित नाही किंवा ठीक आहे, LiAlH4. बोर्ड क्वेश्चन काय असेल? हाऊ विल यू प्रिपेअर इथाइल अमाइड फ्रॉम ॲसिटामाइड. सेकंड क्वेश्चन काय असेल? हाऊ विल यू प्रिपेअर इथेन अमाइड IUPAC मध्ये फ्रॉम ॲसिटामाइड. तिसरा क्वेश्चन काय असेल? हाऊ विल यू कन्वर्ट ॲसिड अमाइड इनटू इथाइल अमाइड. चौथा क्वेश्चन काय असेल? हाऊ विल यू कन्वर्ट ॲसिटामाइड इनटू इथेन अमाइड. पाचवा क्वेश्चन काय असेल? व्हॉट हॅपन्स व्हेन ॲसिटामाइड अंडरगोज रिडक्शन. व्हॉट विल बी हॅपन व्हेन ॲसिटामाइड इज हिटेड विथ हायड्रोजन. अशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत हे आपल्याला तयार केल्या जातात. आता ऑब्जेक्टिव्ह पॉइंट कसं विचारलं जाईल? याला ऑब्जेक्टिव्ह पॉइंट मध्ये विचारत असताना तुम्हाला क्वेश्चन असेल की द प्रॉडक्ट फॉर्म्ड बाय द रिडक्शन ऑफ ॲसिटामाइड गिव्स लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट ऑर नॉट. लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट आपल्याला केमिकल रिएक्शन मध्ये येईल, पण लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट मध्ये इथाइल अमाइड हा देतो. आपल्याला विचारलं क्वेश्चन असा आहे की ॲसिटामाइडचं रिडक्शन झाल्याच्या नंतर तयार होणारा प्रॉडक्ट लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट मध्ये काय देतो. पुढचा क्वेश्चन आहे ॲसिटामाइडचं रिडक्शन केल्याच्या नंतर लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट मध्ये कुठला गॅस इव्हॉल्व होतो. आता ऍक्च्युअली हा इथिल अमाइन जो आहे याला मी शॉर्ट मध्ये लिहितो C2H5NH2. लिबरमन्स नायट्रोसो टेस्ट जरी पुढे येत असेल तरी लक्षात घ्या
कॉन्सन्ट्रेटेड HNO2 नायट्रस ऍसिड सोबतची रिएक्शन, याला कसं लिहायचं? HO N डबल बॉन्ड O किंवा HONO, हो नो. हा हो नो कसा झाला? हा HO, हा N, हा डबल बॉन्ड O. काय रिएक्शन आहे लक्षात घ्या. या रिएक्शन मध्ये हा बॉन्ड तुटला, हा बॉन्ड तुटला. पहिल्या प्रोसेस मध्ये तयार झालेला आहे C2H5OH, दुसऱ्यामध्ये तयार झाला लिबरेशन ऑफ नायट्रोजन गॅस आणि तिसऱ्यामध्ये बाय प्रॉडक्ट H2. ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन एक्स्ट्रा करायची आवश्यकताच नाही. याच्यामध्ये तुम्हाला बाय प्रॉडक्ट कुठला तयार झाला ऑर्गॅनिक कंपाऊंड कुठला, कशा पद्धतीचा, याच्यावर तुम्हाला 10 ते 15 क्वेश्चन्स तयार होतात. एखाद्या रिएक्शनचा अभ्यास करत असताना प्रिपरेशन सोबत ऑब्जेक्टिव्ह पॉइंट कसा असायला पाहिजे हा भाग लक्षात ठेवा. आता रिडक्शन मेथडनं जसं अमाइडचा आपण भाग केला, तुम्ही ऍसिड अमाइड असो, प्रोपिऑन अमाइड असो, ब्युटेन अमाइड असो, यापासून अमाइन्स जे आहेत, मग काय लिमिटेशन आलं ऑब्जेक्टिव्ह पॉइंट ऑफ व्ह्यू न? लिमिटेशन असं आलं की आपण प्रायमरी अमाइन, सेकंडरी अमाइन आणि टर्शियरी अमाइन असं क्लासिफिकेशन अमाइनचं केलं. इथे कोण तयार झाले? ओनली अमाइनो ग्रुप कंटेनिंग NH2 ग्रुप असणारे आहेत. याचा अर्थ हे CT पॉइंट ऑफ व्ह्यू देख पहा, ओनली प्रायमरी अमाइन्स आर प्रिपेअर्ड युजिंग दिस मेथड. दुसरा पार्ट काय आहे? This method is useful for the preparation of primary amines as C double bond कार्बोनिल ग्रुपचं रूपांतर जे आहे CH2 ग्रुप मध्ये झालं. परत तुम्हाला बॅक साइडला जावं लागेल. CH2 ग्रुप कसा आला? CH2 ग्रुप म्हणजे काय? CH4 कोण आहे? मिथेन. एक हायड्रोजन गेला, मिथाइल. आणखी एक हायड्रोजन गेला, मिथिलीन. मग तुम्हाला ग्रुपचं नाव पण लक्षात आलं पाहिजे. कार्बोनिल ग्रुप इज कन्वर्टेड इनटू मिथिलीन ग्रुप. आणखी होमोलॉगस सिरीजचा जर विचार केला तर प्रत्येक अल्केन मध्ये तुम्हाला एक लक्षात घ्या, हा जो असतो हा मल्टिपल टाइम्स असतो आणि ह्या ग्रुपचं जनरेशन ह्या भागामध्ये पाहायला मिळतं. तर आज आपण अमाइड्सचं रिडक्शन केल्याच्या नंतर अमाइन्स कसे असतात हे प्रिपेअर करण्यासाठी प्रामुख्याने रिडक्शन मेथडचा वापर केला. ऍसिड अमाइड हे कसे तयार झाले आणि त्याच्यापासून अमाइन्स कसे तयार झाले, त्या अमाइन्सचं लिबरमन्स टेस्टचा वापर कसा केला जातो हे शॉर्ट मध्ये पाहिजे. आता अमाइड पासून आपल्याला परत अमाइन्स तयार करायचे आहेत, पण एक वैशिष्ट्य आहे. इथं हा C डबल बॉन्ड जसा CH2 मध्ये गेला, तिथे मात्र आपल्याला पूर्ण उडवून टाकायचा आहे आणि मग एक कार्बन कमी होणार आहे. कार्बन कमी होणारी रिएक्शन म्हणजे डिग्रेडेशन आणि त्याला नाव आहे हॉफमन्स डिग्रेडेशन. पुढच्या सेक्शन मध्ये आपण याचा वापर पाहू.